अनुज मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर आज आपण पाहणार आहोत व्हेज कोल्हापुरी। तर व्हेज कोल्हापुरी म्हणजे नावातच आहे, भरपूर झणझणीत तिखट आणि खूप रस्सेदार तर्रीदार अशी ही भाजी आहे। तर ही भाजी जर आपण रेस्टॉरंट मध्ये खाल्ली तर खूप तिखट असते, आपण ती मीडियम तिखटही सांगू शकतो। परंतु जर आपण घरी बनवणार असू आणि प्रामुख्याने आपण जर ती भाजी उन्हाळ्यामध्ये बनवणार असू तर मात्र तिखट थोडंसं बेतानेच घालायचं आहे। खूप सोपी आणि टेस्टी रेसिपी आहे। तर अचानक गेस्ट आले आणि आपल्याला थोडंसं वेगळं काहीतरी करायचं असेल तर ही भाजी करू शकतो। आणि जर तुम्ही पहिल्यांदाच ही भाजी बनवणार असाल तरीही ही भाजी चुकणार नाही, ह्याची मी तुम्हाला खात्री देते। आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। चला तर मग सुरुवात करूया। Every single day I'm gonna make something great. That's my way. Every single day I'm gonna make. तर सगळ्यात आधी आपल्याला ग्रेव्हीची तयारी करून घ्यायची आहे। त्यासाठी मी इथे 2-3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 3-4 काजू अशा प्रकारे त्यामध्ये तळून घ्यायचे आहेत। आणि इथे मी 1-1.5 चमचा फरसबी घेतलेला आहे, ते देखील आपल्याला यामध्ये तळून घ्यायचं आहे। तर त्यानंतर यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनी कापून घेतलाय, तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे। आणि तो थोडासा मऊ झाला की मग आपल्याला एक मध्यम साईजचा टोमॅटो देखील चौकोनी कापून घ्यायचा आहे आणि तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे। तर हे मिश्रण छान एक मिक्स करायचं आणि त्यानंतर ह्याला आता आपण झाकून ठेवून देऊया आणि ह्याला मस्त छान शिजू देऊया। तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली, यामध्ये आपण फोडणी देऊन घ्यायची आहे। त्यामध्ये मी मोहरी घातली आहे, आपल्याला यामध्ये जिरं वापरायचं नाहीये। आणि त्यानंतर इथे मी खडे मसाल्यांपैकी फक्त एक चक्रफूल यामध्ये घालून घेतलेला आहे। त्यानंतर यामध्ये आपण भाज्या ॲड करू। सगळ्यात आधी अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची, अर्धी वाटी आपण यामध्ये फ्लॉवर ॲड केलेला आहे, अर्धी वाटी इथे मी वाटाणा घेतलेला आहे, तर अर्धी वाटी थोडासा कांदा आणि थोडासा टोमॅटो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे। आणि 1 वाटी इथे मी पनीरचे चौकोनी काप करून घेतले, ते घालून घेतले। हवं तर तुम्ही पनीर नंतर घातलात तरी चालेल, या भाजीसोबत किंवा या भाज्यांसोबत घातलात तरी चालेल। तर ह्याला छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचंय। आणि त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचंय, जेणेकरून मिठाला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये किंवा त्या तेलामध्ये या भाज्या छान मऊ शिजतील। तर ह्या भाज्या शिजायला फारसा असा काही वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटात हे छान मस्त मऊ होतात। तर ह्याला झाकण ठेवून एक साधारण 4-5 मिनिटं आपण होऊ देऊ। तोपर्यंत इकडे तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीची तयारी, इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे कांदा टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे। त्यानंतर इकडे देखील मी भाज्या चेक केलेल्या आहेत, तर भाज्या देखील इथे छान अशा मऊ झालेल्या आहे। तुम्ही हाताने किंवा इथे चमच्याने तुम्ही चेक करून बघू शकता। गाजर शिजलं की बाकीच्या भाज्याही शिजल्या असं समजावं, कारण गाजर शिजण्यासाठी जास्तीचा वेळ लागतो। तर इथे मी गॅस बंद करून ह्याला आपण झाकून बाजूला ठेवून देऊया। इकडे मी जे मिश्रण आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये गार करून घेतले आणि त्यानंतर अर्धा इंच आलं आणि लसूण घेतलेलं आहे, त्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आणि इथे पॅनमध्ये आपल्याला फोडणी देऊन घ्यायची आहे। तर 2 ते 3 चमचा तेलामध्ये मी हे जे आपली ग्रेव्ही आहे तर ती यामध्ये घालून घेतलेली आहे। तर इथे मात्र आपल्याला जिरे मोहरी अजिबात वापरायची नाहीये। तर अशा पद्धतीने ही ग्रेव्ही आपण यामध्ये घालून घेतली आहे। तेलामध्ये 1-2 मिनिटं आपल्याला छान ह्याला मस्त परतून घ्यायचे आहे। या पद्धतीने आपण आधी कांदा टोमॅटो मस्त छान मऊ करून घेतलाय, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये अजिबात कच्चेपणा नाहीये, त्यामुळे ह्याला शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही। आणि अगदी थोडंसं पाणी घालून मी पुन्हा एकदा ह्याला छान मिक्स करून घेते आहे अशा पद्धतीने। आणि त्यानंतर आपण 2 मिनिटांनंतर यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करणार आहोत। तर सगळ्यात आधी मी यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट, 1-2 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे। आणि त्यानंतर यामध्ये आपण 1-1.5 चमचा किचन किंग मसाला घालणार आहोत। तुम्ही गरम मसाला, किचन किंग मसाला किंवा कुठलाही जो तुमच्याकडे अवेलेबल मसाला असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता। तर हे सगळे मसाले या छान ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे।
आणि अशा पद्धतीने आपण छान मसाले यामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहे। ह्या ग्रेव्हीला शिजण्यासाठी फारसा काही वेळ लागत नाही, एखाद 3-4 मिनिटांसाठी आपल्याला हे कमी गॅसवर ठेवायचं आहे। तर आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून 3-4 मिनिटं ह्याला छान होऊ देऊ, मध्ये मध्ये ह्याला हलवत राहायचं आहे। 3-4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याचा रंगही चेंज झालेला आहे आणि मसाले छान या ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेले आहेत। तर आपली ग्रेव्ही तयार आहे। इकडे आपण भाज्या देखील शिजवून घेतलेल्या होत्या। तर भाजीचा गॅस मी चालू केलाय आणि 1-2 मिनिटं फक्त ह्याला आपल्याला छान गरम करून घ्यायचंय। आणि हे गरम झाल्यानंतर जी ग्रेव्ही आपण इथे तयार करून घेतलेली आहे, तर ती ग्रेव्ही आपल्याला या भाज्यांमध्ये घालून घ्यायची आहे, किंवा भाज्या तुम्ही या ग्रेव्हीमध्ये घातल्यात तरी चालेल, किंवा ही कढई मोठी आहे म्हणून मी ही जी ग्रेव्ही आहे तर ती यामध्ये घालून घेतली आहे आणि थोडंसं गरम पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे। तर मी हे गरम पाणी यामध्ये देखील घालून घेणार आहे आणि हे छान आपल्याला या ग्रेव्हीमध्ये भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत। तर व्हेज कोल्हापुरी थोडीशी तिखट असते, परंतु इथे मी थोडीशी कमी तिखट केलेली आहे आणि पाणी इथे बेतानेच घालायचं आहे। भरपूर अशी पातळ ही भाजी नसते, थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सी असते। तर अशा पद्धतीने आणि कुठल्याही भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता। आणि यामध्ये आता आपण अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे। भाज्या शिजवताना आपण मीठ वापरलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर हे सगळं छान मिक्स करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी याची एक आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे। तर जे मुलं भाज्या खात नाहीत तर त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता। तर वरतून आपण थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे। कसुरी मेथीने चव खूप छान येते। त्यानंतर मस्त छान हिरवीगार यामध्ये कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि छान अशी ही भाजी रेडी आहे। तर आता ही आपण सर्व्ह करून घेऊया। तर तुम्ही बघू शकता फारसा असा काही वेळ लागत नाही, खूप पटकन होते आणि दिसायलाही ती खूप सुंदर दिसते। त्याची चव तर अप्रतिम आहे, खूप छान होते। तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता। तर आय होप आजची भाजी तुम्हाला नक्की आवडली असेल। ही भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा, कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा। तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत नमस्कार।